And the next article is moving coil galvanometer. Galvanometer नेमकं काय हे आपल्याला अगोदर माहीत असायला हवं. गॅल्व्हॅनोमीटर इज अ डिव्हाइस विच डिटेक्ट्स द करंट इन दी सर्किट. गॅल्व्हॅनोमीटर जर तुम्ही पाहिला नसेल तर गॅल्व्हॅनोमीटरची इमेज बघा, म्हणजे जर आपण फोटो पाहिला तर इमेज तुमच्या लवकर क्लिअर लक्षात येते. तर गॅल्व्हॅनोमीटर वरचा जर पॉइंटर आपण वेगवेगळ्या प्रॅक्टिकलमध्ये यूज केला आहे की मीटर ब्रिज फर्स्ट, मीटर ब्रिज सेकंड, सिरीज कॉम्बिनेशन, पॅरलल कॉम्बिनेशन, पोटॅन्शिओमीटर, अशा वेगवेगळ्या एक्सपेरिमेंटमध्ये आपण गॅल्व्हॅनोमीटरचा यूज केलेला आहे. गॅल्व्हॅनोमीटर फॉर एक्झाम्पल मीटर ब्रिजचा एक्सपेरिमेंटमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलं यापूर्वी, गॅल्व्हॅनोमीटरचा पॉइंटर जर 0वर असेल तर आपण ते व्हिटस्टोन्स नेटवर्क बॅलन्स झालं असं म्हणतो. त्या कंडिशनला आपण बॅलन्सिंग कंडिशन असं म्हणतो. When the current flowing through the galvanometer is 0, that is Ig is equal to 0, then the galvanometer shows the null deflection and the network is balanced. तर करंट डिटेक्ट करण्यासाठी म्हणजे अतिशय लहानातला लहान करंट गॅल्व्हॅनोमीटरच्या साहाय्यानं डिटेक्ट होतो. तर हा आहे मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटर. आता मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटर म्हणजे गॅल्व्हॅनोमीटरमध्ये एक कॉईल आहे, ती कॉईल मूव्ह होते, त्याला म्हणायचं मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटर. आणि मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटरवर एक पॉइंटर असतो. कॉईल रोटेट झाली, करंट फ्लो झाला की टॉर्क आता टॉर्कचा कन्सेप्ट आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिला आहे. आपण मागचं लेक्चर आपलं हे होतं की टॉर्क ॲक्टिंग ऑन अ करंट कॅरिंग कॉईल. एखाद्या कॉईलमधून जर करंट फ्लो होत असेल तर त्या कॉईलवर टॉर्क ॲक्ट होतो. तसंच तोच कन्सेप्ट या मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटरमध्ये आहे. म्हणजे गॅल्व्हॅनोमीटरमध्ये एक कॉईल असणार आहे, जे तुम्हाला दिसते ह्या रेडच्या कडेला जे ब्लॅक आहेत ती कॉईल आहेत. दॅट हॅज अ नंबर ऑफ टर्न्स ऑफ दी कॉईल अँड व्हेन करंट फ्लोईंग थ्रू दॅट कॉईल देन दी टॉर्क ॲक्टिंग ऑन दी कॉईल अँड दिस टॉर्क रोटेट्स दी कॉईल. आणि कॉईल रोटेट झाली की गॅल्व्हॅनोमीटरचा पॉइंटर फिरतो आणि मग आपल्याला किती डिफ्लेक्शन आहे ते समजतं. तर हाच कन्सेप्ट आपल्याला यूज केलेला आहे. डायग्राममध्ये बघा, अपर सस्पेन्शन म्हणजे एक थ्रेड जो इथं अडकवलेला आहे. मूव्हिंग कॉईल, जी कॉईल मूव्ह होते ती आतमध्ये कॉईल आहे, हे ब्लॅक कलरचं कोटिंग आहे. ते आतमध्ये जे रेड कलर आहे दॅट इज अ आयर्न कोअर अँड दॅट आयर्न कोअर इज स्टेशनरी मीन्स रेड कलरच्या भोवताली जी ब्लॅक कलरची कॉईल आहे ती कॉईलच फक्त रोटेट होते, आतमधला आयर्न कोअर रोटेट होत नाही. अँड दॅट आयर्न कोअर इज अ मटेरियल ऑफ फेरोमॅग्नेटिक मटेरियल अँड दिस कॉईल इज प्लेस्ड बिटवीन द टू पोल पीसेस ऑफ स्ट्रॉंग मॅग्नेट, नॉर्थ पोल अँड साऊथ पोल. या कॉईलला खाली स्प्रिंग, लोअर सस्पेन्शन ज्याला नाव दिलं आहे आपण, स्प्रिंग अटॅच केलेली आहे. ठीक आहे, डी इज द डिस्टन्स. आता हा खालची जी डायग्रॅम आहे हे परमनंट मॅग्नेट आहेत, ही कॉईल आहे. ही डायग्रॅम काय आहे आणि ही डायग्रॅम काय आहे, तर खालच्या डायग्रॅममध्ये कॉईलचा टॉप व्ह्यू दाखवलेला आहे. हे मॅग्नेटच आहे बघा, इथं जे मॅग्नेट आहे येलो कलरने दाखवले ते सुद्धा ते कॉईल आहे आणि याचा हा टॉप व्ह्यू दाखवलेला आहे. हा आयर्न कोअर आहे मधला, ही मूव्हिंग कॉईल आहे आणि फील्ड कसं आहे रेडियल आहे हे दाखवलेलं आहे. टॉप व्ह्यू दाखवलेला आहे खालची डायग्रॅममध्ये. मग आता याच्यामध्ये नेमकं काय होतं ते बघूया आपण. याच्यामध्ये कॉईल आहे विच हॅव अ नंबर ऑफ टर्न्स अँड दॅट कॉईल इज सस्पेंडेड इन अ सच अ वे दॅट इट कॅन फ्रीली रोटेट अबाउट अ फिक्स्ड ॲक्सिस. फिक्स्ड ॲक्सिस म्हणजे इथं सस्पेंड केली, इथं अडकवली कॉईल आणि ह्या फील्डमध्ये ही फ्रीली रोटेट होऊ शकेल. या कॉईलला आपल्याला रोटेट करायचं आहे तर ही कॉईल जी आहे ती फ्रीली रोटेट होऊ शकेल अशा पद्धतीनं ही कॉईल सस्पेंड केलेली आहे इन अ रॅडियल युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. बघा वर्ड काय आहे, रॅडियल युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड.
आता नेमकं काय आहे रॅडियल युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड, याचा अर्थ आपण बघूया. त्यासाठी तुम्हाला एक दुसरी डायग्राम दाखवते. दिस डायग्राम शोज द रॅडियल युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. These are the horseshoe shaped magnet, two pole pieces of the strong magnet, and this is the iron core, and this is a soft iron core. It is a strong ferromagnetic material, and therefore this soft iron core attracts these field lines towards its center. आता बघा या ज्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आहेत त्या अशा जाऊ शकत होत्या या पद्धतीने, इकडून इकडे या पद्धतीने जाऊ शकत होत्या, परंतु त्या तशा न जाता बरोबर या सॉफ्ट सगळ्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स या सॉफ्ट आयर्न कोरकडे आलेल्या आहेत आणि यातून या अशा पद्धतीने गेलेल्या आहेत. बिकॉज दिस सॉफ्ट आयर्न कोर इज अ मटेरियल ऑफ फेरोमॅग्नेटिक मटेरियल अँड इट स्ट्रॉंगली अट्रॅक्ट्स दिस फील्ड लाईन्स. या मॅग्नेटिक फील्ड इथं मॅग्नेटचा पण उपयोग आहे, बरोबर आहे. मॅग्नेटचा उपयोग काय आहे, करंट कॅरिंग कॉईलला जर आपण मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवलं तरच त्याच्यावर टॉर्क ॲक्ट होणार आहे. आणि ह्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स ज्या आहेत त्या कॉईलमधून आपल्याला पास आउट करायच्या आहेत. म्हणजे या ठिकाणी इथं जी कॉईल आहे त्या कॉईलमधून पास आउट करायच्या आहेत आणि या कॉईलच्या साईडनी न जाता आतमधून जाणार आहेत. त्यामुळं हे फील्ड कसं आहे रॅडियल मॅग्नेटिक फील्ड. तर त्यासाठी तिथं रॅडियल युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड आहे आणि या कॉईलमधून करंट फ्लो केला की कॉईल रोटेट होणार, टॉर्क ॲक्ट होणार. मग टॉर्कचा फॉर्म्युला जो मागच्या लेक्चरमध्ये पण पाहिला आहे आपण, टॉर्क हे टॉर्कचं सिम्बॉल आहे. टॉर्क इज इक्वल टू NIAB. N इज द नंबर ऑफ टर्न्स ऑफ द कॉईल. इथं एकच कॉईल नाही, अशा वाउंड केलेल्या अनेक कॉईल्स आहेत. 4-5 समजा यांची किंमत 1 असू शकते किंवा कितीही असू शकते, अशा नंबर ऑफ कॉईल्स आहेत. I is the current flowing through that coil and A is the area of that coil and B is the magnetic field of the coil. Here A is the area of the coil, हे खाली दिले तुम्हाला. B is the strength of magnetic field, N is the number of turns of the coil and I is the current in the coil. Here sin theta is equal to 1. आता बघा मागच्या लेक्चरमध्ये आपण एक फॉर्म्युला पाहिला होता, तो हा फॉर्म्युला होता पहा सर्वांनी. टॉर्क इज इक्वल टू NIAB साइन थिटा. मग इथं फक्त टॉर्क इज इक्वल टू NIAB आहे, मग साइन थिटा कुठं गेलं, बिकॉज दी व्हॅल्यू ऑफ साइन थिटा इज 1. व्हाय दी व्हॅल्यू ऑफ साइन थिटा इज 1. साइन थिटाची व्हॅल्यू 1 कधी येईल, जर थिटा हा 90 डिग्री असेल तर. मग थिटा हा 90 डिग्री का झाला, ॲक्च्युली फॉर्म्युला काय आहे लक्ष द्या. टॉर्क इज इक्वल टू NIAB sin theta, where theta is the angle between the area vector and the magnetic field. एरिया वेक्टर ऑफ द फील्ड लाईन्स हा जो सॉफ्ट आयर्न कोर आहे त्याच्यावर असणारा एरिया वेक्टर आणि मॅग्नेटिक फील्ड यांच्यामधला अँगल थिटा आहे. मग एरिया वेक्टर आणि मॅग्नेटिक फील्ड हे जर एकमेकाला परपेंडिक्युलर असतील तर यांच्यामधला अँगल हा 90 डिग्री असेल. इफ A and B are perpendicular to each other, then theta is equal to 90 degree and therefore sin 90 degree is equal to 1, and then the formula is torque is equal to NIAB, and the formula for the torque is equal to NIAB. N is the number of turns of the coil, I is the current flowing through that coil, A is the area vector. तर या कॉइलचा जो एरिया व्हेक्टर आहे त्या फील्ड हे रॅडियल असल्यामुळं एरिया व्हेक्टर जो आहे तो मॅग्नेटिक फील्डला परपेंडिक्युलर आहे. अँड देन द फॉर्म्युला इज टॉर्क इज इक्वल टू NIAB. आता खाली म्हटलं आहे दिस टॉर्क इज काउंटर बॅलन्स्ड बाय टॉर्क ड्यू टू स्प्रिंग फिटेड. बघा ही स्प्रिंग आहे
आता लक्षात घ्या, खेळणी काही चावी देऊन असतात बघा. काही खेळण्यांना, लहान मुलांच्या काही खेळण्यांना आपण चावी फिरवतो आणि चावी फिरवली की ती खेळणं पुढं जातं. कुठपर्यंत पुढं जातं? जेवढी जोरात आपण स्प्रिंग फिरवलेली आहे तेवढा, म्हणजे आपण फोर्स अप्लाय केला, म्हणजे आपण टॉर्क अप्लाय केला. लक्षात घ्या, स्प्रिंगवरचं एखादं खेळणं आहे, त्या खेळण्याला आपण स्प्रिंग फिरवली त्याची, म्हणजे आपण टॉर्क ॲक्ट केला असं समजा. आणि मग ते काय करतं, खेळणं पुढं जातं, बरोबर आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फोर्स अप्लाय केला आपण, टॉर्क अप्लाय केला, म्हणून त्याची मोशन झाली. परंतु ते कंटिन्यू फिरत राहत नाही. जेवढा फोर्स आपण अप्लाय केला आहे तेवढ्यापुरतं ते फिरतं, नंतर परत ते खेळणं स्थिर एका ठिकाणी होतं. म्हणजे ते खेळणं पूर्ववत ओरिजिनल स्थितीला येण्याचा प्रयत्न करते. मग याला ओरिजिनल स्थितीला आणण्याचा प्रयत्न कोण करते? तर रिस्टोरिंग टॉर्क. बघा, आपल्याजवळ एखादी स्प्रिंग आहे, ती जसं की इलॅस्टिक मटेरियलचं असतं. आपण इलॅस्टिक मटेरियल ओढलं दोन्ही हाताने, रबर आहे आणि रबर आपण दोन्ही हातामध्ये पकडून दोन्ही साईडनी ओढलं अपोजिट डायरेक्शननी, तर ते रबर ताणलं जातं. परंतु आपण दोन्ही हात सोडून दिले तर ते रबर पूर्वस्थितीला येतं. मग ते पूर्वस्थितीला येण्याचं काम कोण करतं? तर त्याच्यामध्ये, त्या रबरामध्ये रिस्टोरिंग फोर्स तयार होतो. जसं अप्लाइड फोर्सनी आपण रबर ओढत जातो, तसं त्याच्यामध्ये एक रिस्टोरिंग फोर्स तयार होतो, जो मदत करतो त्या इलॅस्टिक मटेरियलला पूर्वस्थितीला येण्यासाठी. अगदी त्याच पद्धतीनं स्प्रिंगचं सुद्धा आहे. स्प्रिंगला जसं आपण फोर्स अप्लाय करू, जसं त्याची गुंडाळी करत जाऊ, तसं त्याच्यामध्ये असलेला रिस्टोरिंग टॉर्क परत त्याला ओरिजिनल स्थितीला आणण्याचा प्रयत्न करतो. आणि हा अप्लाइड केलेला टॉर्क आणि त्या स्प्रिंगमध्ये असलेला रिस्टोरिंग टॉर्क हा त्याला अप्लाइड टॉर्कला बॅलन्स करतो. कारण स्प्रिंगला आपण एका ठराविक लिमिटपर्यंत फिरवू शकतो, नंतर टॉर्क अप्लाय करू शकतो, परंतु त्याच्यानंतर ते पुढं जाणार नाही. मग हा रिस्टोरिंग टॉर्क जो आहे तो अप्लाइड टॉर्कला बॅलन्स करतो. म्हणून म्हटलं, हावेवर दिस टॉर्क इज काउंटर बॅलन्स्ड बाय टॉर्क ड्यू टू स्प्रिंग फिटेड. स्प्रिंग ज्या पद्धतीनं फिट होती त्याच्यामध्ये रिस्टोरिंग टॉर्क स्टोअर होतो. दिस काउंटर टॉर्क बॅलन्सेस दी मॅग्नेटिक टॉर्क. मॅग्नेटिक टॉर्क म्हणजे जसं की आपण त्याला सॉफ्ट आयर्न कोअरला 2 पोल पीसेसच्या मध्ये ठेवलेला आहे, त्याच्यामधून करंट फ्लो झाले की कॉईल रोटेट होते, म्हणजेच आपण टॉर्क अप्लाय केला आहे. आणि हा टॉर्क कसला टॉर्क आहे? मॅग्नेटिक टॉर्क. तर याला काउंटर टॉर्क म्हटले, मी रिस्टोरिंग टॉर्क म्हणते. तर हा रिस्टोरिंग टॉर्क त्या मॅग्नेटिक टॉर्कला बॅलन्स करतो आणि त्यामुळं सो दॅट अ फिक्स्ड स्टेडी करंट फ्लोज थ्रू दी कॉईल. आणि मग कॉईल डिफ्लेक्ट होते. जेवढा करंट जास्त असेल तेवढं जास्त डिफ्लेक्शन होईल पॉइंटरचं, गॅल्व्हॅनोमीटरच्या. आणि लार्जर इज दी टॉर्क ड्यू टू दी स्प्रिंग. आणि जेवढा करंट जास्त असेल तेवढा आपण टॉर्कसुद्धा जास्त अप्लाय करू शकू आणि त्यामुळे डिफ्लेक्शनसुद्धा कॉईलचं जास्त होईल. डिफ्लेक्शन हे फाय ह्या लेटरने दाखवले. The restoring torque due to the spring is equal to the K phi. बघा, here K is the torsional constant of the spring. Restoring torqueचा फॉर्म्युला आहे K into phi. Where phi is the deflection of the coil and K is the torsional constant. याला म्हटले torsional constant. What is the torsional constant? बघा, आपण स्प्रिंग लावली, मग चावी लावली. आपण समजा एखादं खेळणं आहे आणि त्या खेळण्याला आपण चावी लावली याचा अर्थ काय होतं? समजा 1 डिग्रीने फिरवलं त्याला, तर त्याच्यामध्ये जो रिस्टोरिंग टॉर्क असेल तो असेल 1K. 2 डिग्रीने कॉईल रोटेट केली, स्प्रिंगला फिरवलं की त्याच्यामध्ये टॉर्शनल कॉन्स्टंट असेल 2K. तर जेवढा रिस्टोरिंग टॉर्क स्टोअर होतो ते शो करणारी क्वांटिटी म्हणजे K इज कॉल्ड ॲज टॉर्शनल कॉन्स्टंट. And the torsional constant K phi is equal to NIAB.
अँड दी मग इक्वेशनला रिअरेंज केले कारण आपल्याला डिफ्लेक्शन किती झालं कॉईलचं, मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटरचं, तर आपल्याला डिफ्लेक्शनचा फॉर्म्युला काढायचा आहे. अँड देन फाय इज इक्वल टू रिअरेंजिंग द इक्वेशन के याला डिव्हायडेशनला गेलं अँड देअर फॉर फाय इज इक्वल टू NABI डिवायडेड बाय के. ह्या सगळ्या टर्म्स कॉन्स्टंट आहेत बघा. N नंबर ऑफ टर्म्स फिक्स्ड एकदा घेतल्या तेवढ्याच. A इज द एरिया, B इज द मॅग्नेटिक फील्ड, K इज द टॉर्शनल कॉन्स्टंट. मग चेंज होणाऱ्या टर्म आहे करंट अँड देअरफोर द डिफ्लेक्शन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द करंट्स. याचा अर्थ आहे जेवढा करंट जास्त फ्लो होईल तेवढं गॅल्व्हॅनोमीटरमधून डिफ्लेक्शन जास्त होईल, जेवढा करंट कमी तेवढं डिफ्लेक्शन कमी. तर मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटर तुम्हाला अगोदर माहीत असायला हवं की गॅल्व्हॅनोमीटरचा यूज कशासाठी आहे. तर गॅल्व्हॅनोमीटरचा यूज आहे करंट डिटेक्ट करण्यासाठी. मग हे गॅल्व्हॅनोमीटर कुठल्या प्रिन्सिपलवर ॲक्ट होतं, तर ते ॲक्ट होतं या प्रिन्सिपलवर, जो मी आणखीन एकदा तुम्हाला रिपीट करते की एखादी करंट कॅरिंग कॉईल जर आपण मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवली तर त्या कॉईलवर टॉर्क ॲक्ट होतो, ती कॉईल रोटेट होते. कॉईल रोटेट होते हा कन्सेप्ट आपण मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटरमध्ये यूज केला. कशासाठी मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटरमध्ये यूज केला आहे, तर गॅल्व्हॅनोमीटरचा जो पॉइंटर आहे तो फिरवायचा आहे आपल्याला. मग तो पॉइंटर कधी फिरतो, कॉईल रोटेट झाल्यानंतरच गॅल्व्हॅनोमीटरचा पॉइंटर हा फिरतो आणि मग आपल्याला डिफ्लेक्शन मिळतं. तर या ठिकाणी थांबूया आपण.